गोव्यातील औद्योगिक विकास हा विषय सध्या ऐरणीवर आलेला आहे. तो एवढ्यासाठी आलेला आहे कारण गोव्यामध्ये औद्योगिक विकास होत नाहीये, आर्थिक विकास होत नाही, नवे उद्योग येत नाहीत. त्यामुळे तरुणांना रोजगार मिळत नाही आणि तरुण वर्ग सरकारी नोकऱ्या मिळतील या आशेवर जगतो आहे. हा विषय अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे या विषयावर मला बोललंच पाहिजे. हा विषय ऐरणीवर एवढ्यासाठी आला कारण गोवा उद्योग संघटनेची आमसभा गेल्या आठवड्यात झाली आणि या सभेमध्ये राज्यातील प्रमुख उद्योजकांनी जे अत्यंत नावाजलेले इंडस्ट्रियलिस्ट आहेत, सरकारवर गंभीर आरोप केले. त्याने आय-डी-सी गोवा औद्योगिक विकास महामंडळावर तर गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्याने म्हटलंय की हे जे महामंडळ राज्याच्या विकासासाठी, राज्याच्या औद्योगिक वाढीसाठी स्थापन करण्यात आलं होतं, त्याचा मूळ हेतूच हरवलेला आहे. एवढंच नाही तर ते भ्रष्टाचारात गुंतलेलं आहे. त्यांनी या आय-डी-सीच्या अध्यक्षांवर आरोप केले. आणि एवढंच नाही तर भ्रष्टाचारासाठी मुख्यमंत्र्यांना आणि या सरकारलाही दोषी धरलं. हे एक अत्यंत गंभीर बाब आहे. दुसऱ्या बाजूला झालं असं की कोलंबोहून गोवा आणि शेष भारतात जाणारी जी काही कंटेनर सेवा आहे ती गेल्या बुधवारपासून बंद पडलेली आहे. त्या संदर्भात जे राज्याचे आपले प्रमुख नेते श्रीपाद नाईक ज्यांना नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बढती देण्यात आलेली आहे, त्यांना बंदर विकास हे खास खातं देण्यात आलं आहे. त्यांच्या अखत्यारीत येणारा विषय त्यांनी शिपिंग कॉर्पोरेशन जे आहे त्याच्या एम-डीना बोलवून त्या संदर्भात सूचना दिल्या होत्या, परंतु त्यांच्या सूचनांचा अनादर करण्यात आला. ही कंटेनर सेवा सुरू होऊ शकलेली नाही. एवढंच नाही तर त्यामुळे राज्यातील जे उद्योग जे निर्यातीवर अवलंबून आहेत ते उद्योग अडचणीत आले. त्यांचा आता खर्च वाढणार आहे. एवढंच नाही तर राज्यातील जवळजवळ 15,000 कर्मचाऱ्यांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. हा अत्यंत गंभीर विषय आहे. परंतु राज्य सरकार किंवा सत्ताधारी पक्ष केवळ पुढच्या निवडणुकीच्या तयारीत गुंतलेला आहे. हे राज्याचा आर्थिक विकास हा खरा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा विषय. गेल्या विधानसभा अधिवेशनामध्ये त्यावर खूप प्रामुख्याने चर्चा व्हायला पाहिजे होती. त्यावर चर्चा होत नाहीये. राज्यातील महत्त्वाचे प्रश्न आर्थिक विकासापासून ते रोजगारापर्यंत हे सगळे चर्चेला यायला पाहिजे होते. त्यावरती चर्चा होत नाही. मला आशा आहे की आता विधानसभेचं जी निवडणूक निकट येऊ लागलेली आहे तिथं त्या अनुषंगाने ते राजकीय पक्ष या विषयावर चर्चा करतील का? कारण पहिल्यांदाच असं झालं की उद्योजक तार स्वरामध्ये टीका करू लागले आणि जेव्हा ते टीका करतात तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे की राज्याचं आर्थिक आरोग्य निश्चितच बिघडलेलं आहे. हा प्रश्न आपल्याला प्राधान्यक्रमानं विचारात घ्यायचा आणि लोकांनी त्या प्रश्नावर विचार करावा अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.